नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण झटपट अशी रव्याची जिलेबी कशी बनवायची ते बघतोय। खूप साधी सोपी रेसिपी, पटकन होते ही जिलेबी आणि ती मस्त अशी कुरकुरीत आणि मस्त खुसखुशीत होते आणि बराच वेळ कुरकुरीत राहते। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। साहित्य बघूयात। 1 कप बारीक रवा घ्यायचा आहे, अर्धा कप दही, पाव कप मैदा, अर्धा चमचा बेकिंग पावडर, बेकिंग पावडरच्या ऐवजी पाव चमचा तुम्ही खायचा सोडाही वापरू शकता, आणि पिवळा रंग आणि त्याचबरोबर अर्धा कप पाणी। तर हे साहित्य आपल्याला जिलेबीचं बॅटर बनवण्यासाठी लागेल। पाक बनवण्यासाठी आपल्याला हवा आहे साखरेचा पाक बनवण्यासाठी 1 कप साखर, 1 कप साखरेला आपण 1 कप पाणी घालणार आहोत आणि त्याचबरोबर थोडीशी वेलची पूड। जरी आपण इथे बारीक रव्याचा वापर केला असेल तरी आपण हा रवा एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या जिलेबीला रवाळ टेक्स्चर नाही ना, छान असं स्मूथ टेक्स्चर येईल। हा मिक्सरमध्ये 1 मिनिटभर फक्त फिरवून घ्यायचा। जस्ट 1 मिनिटभर मी हे फिरवून घेतलं मिक्सरला। फार अगदीच आपल्याला पूड किंवा पावडर करायची गरज नाही आहे, थोडं रवाळ टेक्स्चरच हवं आहे। मस्त। आता एका बाउलमध्ये हा मिक्सरमध्ये फिरवलेला रवा आपण काढून घेऊ। यामध्ये मैदा घालूयात, हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात। मैदा घातला, तर यामध्ये अर्धा कप दही, थंड फ्रीजमधला दह्याचा वापर शक्यतो नाही करायचा। आपल्याला इथे रूम टेम्परेचरवरचं दही घ्यायचं आणि हे दही पण रव्यामध्ये व्यवस्थित घोळवून घेऊयात। तर दही रव्यामध्ये व्यवस्थित मिसळून झालं की यामध्ये पाणी घालूयात आणि याचं बॅटर करून घ्यायचं। मीडियम कन्सिस्टन्सी किंवा फ्लोइंग बॅटर आपल्याला करायचं। अर्धा कप पाणी पुरेसं होतं। व्यवस्थित असं मिक्स करून झालं की यामध्ये आपण खायचा रंग घालूयात, पिवळा रंग। पुन्हा मिसळून घ्यायचं। आणि कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही बॅटरची, खूप घट्ट नाही आणि खूप पातळही नाही, साधारण अशी मीडियम कन्सिस्टन्सी करायची। खूप पातळ झाली तर तुम्ही तेलामध्ये जेव्हा जिलेबी करता तेव्हा त्या फुटतील, म्हणजे त्याला तो जिलेबीचा शेप नाही येणार। आणि खूप घट्ट केलं तर ते प्रेस करायला खूप अवघड जाईल। तर अशी ही मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची। आता हे झाकून ठेवून एक अर्धा तास आपण बाजूला ठेवूया। आपलं बॅटर तयार होतं आहे, तोवर आपण याचा पाक करून घेऊया जिलेबी बनवण्यासाठी। तर सगळ्यात आधी आपण साखर घालूयात पॅनमध्ये। 1 कप साखर घेतली आहे, 1 कप पाणी घेऊ। गॅस चालू करते आता मी आणि याला एक उकळी आणून घेऊयात पाकाला। तर इथे साखर व्यवस्थित विरघळली आहे, त्याचबरोबर पाकाला मस्त अशी उकळी आली आहे। आता गॅस मध्यम आचेवर करून घ्यायचा आणि मध्यम आचेवर एक 8 ते 10 मिनिट हा पाक आपण शिजवून घेऊयात। या ठिकाणी जवळजवळ एक 10 मिनिट मी हा पाक व्यवस्थित शिजवून घेतला आहे। आता आपण याची कन्सिस्टन्सी बघूयात। साधारण आपण गुलाबजामचा पाक करतो तसा करायचा आहे पाक। खूप असा सिंगल थ्रेड किंवा 2 थ्रेड नाही आली पाहिजे, फक्त हे सिरप थोडंसं असं स्टिकी झालं पाहिजे, तोपर्यंत आपण हा पाक शिजवून घेणार आहोत। तर गॅस बंद करते, थोडीशी वेलची पूड घालूया यामध्ये आणि आता आपला हा साखरेचा पाक तयार आहे। पाक बनवून तयार आहे, त्याचबरोबर हे बॅटरही मी जवळजवळ अर्धा तास बाजूला ठेवलं होतं। आणि ही जिलेबी तळण्यासाठी इथे बाजूला मी तेल गरम करायला ठेवलं आहे।
तर आता या बॅटरमध्ये आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे, अर्धा चमचा. बेकिंग पावडर नसेल तर जसं मी सांगितलं पाव चमचा तुम्ही खायचा सोडा घालू शकता. आता हे चांगलं मिसळून घ्यायचं. बेकिंग पावडरमुळे ही जिलेबी मस्त अशी हलकी व्हायला मदत होते. बेकिंग पावडर घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून झालं की माझ्याकडे इथे ही झिपलॉक बॅग आहे. अशी झिपलॉक बॅग नसेल तर साधी कुठलीही प्लॅस्टिकची पिशवी तुम्ही वापरू शकता, प्लॅस्टिकची बॅग वापरू शकता, किंवा जर तुमच्याकडे बॅगमधून दूध येत असेल तर ती बॅग पण विसळून तुम्ही वापरू शकता, किंवा मग जर याचा साचा असेल जिलेबी बनवायचा तर तेही चालेल. आता हे बॅटर आपण या बॅगमध्ये काढून घेऊयात. आता हे बॅटर बॅगेत व्यवस्थित भरलं आहे. आता याची ही एक बाजू आहे, ही आपण कैचीने थोडीशी कट करून घेऊया, अगदी थोडीशी, नाहीतर जिलेबी खूप जाड होईल. आता इथे तेल बऱ्यापैकी मी गरम करून घेतले. तेल गरम झालं की लो टू मिडियम हीटवर करून घ्यायचं, मंद ते मध्यम आचेवर, जेणेकरून आपली जिलेबी व्यवस्थित फ्राय होईल आणि ती कच्ची नाही राहणार. आता आपण यामध्ये जिलेबी सोडूया. परफेक्ट. जस्ट अशी गोलाकार फिरवायची आणि शेवटचे जे टोक आहे ते असं मध्यभागी आणून कट करायचं. मस्त. आणि एका गोष्टीची काळजी घ्यायची की जिलेबी आपल्याला अगदी मंद ते मध्यम आचेवर तळून घ्यायची आहे. त्याचं कारण असं आहे, जर खूप कडकडीत तेलात तुम्ही ती तळली तर ती लगेच त्याचा रंग बदलेल आणि ती नीट क्रिस्पी नाही होणार, मऊ पडेल. छान अशी क्रिस्पी होण्यासाठी एक एक बाजू कमीत कमी 3 ते 4 मिनिट तरी फ्राय करून घेतली पाहिजे. साधारण 3 मिनिट झालेले आहेत. आता मी जिलेबी पलटी करते आणि दुसऱ्या साईडने पण आपण ही व्यवस्थित तळून घेऊयात. जिलेबी या ठिकाणी मध्यम आचेवर मी जवळजवळ 7 ते 8 मिनिट मस्त फ्राय करून घेतली आहे, तळून घेतली आहे. आता एक एक जिलेबी माझ्याकडे असं हे एक स्क्यूअर आहे किंवा टूथपिक वगैरे किंवा एक काडी म्हणू शकता, त्याने ही जिलेबी अशी उचलायची. यातलं पाणी सगळं, यातलं तेल सगळं असं शेक करून घ्यायचं आणि ही जिलेबी आपल्याला गरम गरम पाकातच घालायची. पाक थंड नको आहे, गरम जिलेबी आपल्याला गरम पाकात सोक करायला ठेवायची. एक 2 मिनिट आपण हे पाकामध्ये ठेवणार आहोत. हे असं काडीने खूप सोपं पडतं हे जिलेबी काढून घ्यायला. पुढची बॅच करून घेऊया. रवा जिलेबी बनवून तयार आहे. अफलातून दिसते, मस्त अशी ज्युसी आणि क्रिस्पी होते ही जिलेबी. टेस्ट करते. मस्त. पाकाची कन्सिस्टन्सी परफेक्ट होईल.
म्हणजे मग तो पाक मस्तपैकी आतपर्यंत मुरला जातो जिलबीच्या. त्याचबरोबर गरम गरम जिलबी आपल्याला गरम पाकातच टाकायची आहे, नाहीतर मग पाक नीट ॲब्झॉर्ब होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रव्याची कुठलीही गोष्ट करताना, म्हणजे जसं मी आधी रवा गुलाबजाम दाखवलेत किंवा ही रवा जिलबी आहे, रवा आपल्याला कच्चा घ्यायचा आहे, भाजलेला रवा इथे वापरायचा नाही आहे. भाजलेला रवा घेतलात की तो तेलात सोडला की तो सुटा होतो. अगदी 1 मिनिट जरी भाजलेला असला तरी तो नाही घ्यायचा, कच्चाच रवा घ्यायचा, रवा गुलाबजाम आणि रवा जिलबी या दोन्हीही रेसिपीसाठी. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.